माजाळी श्री रामनाथ देवाची कार्तिक पुनव 2 डिसेंबराक जातली। या वर्साक कोविड महामारी लागून सरकारच्या मार्गसूचीचे आचरण करून ही जात्रा एक दिवस आचरण करची म्हूण देवस्थानच्या उत्सव कमिटीन निर्णय घेला। या वर्साक श्री रामनाथ देवळाच्या आवारांतल्यान श्रीची उत्सव मूर्ती पालखेत विराजमान जावन सीधा वनात वयतली। वनात धार्मिक कार्यक्रम जाल्यानंतर पालखी परत रामनाथ देवळाकडे येताना मार्गार तन्नात जे भक्त आरती घेऊन दर्शनासाठी रावतले थंय पालखी थांबतली। तेन्ना आरती दितल्यान देवाक स्वताच आरती ओवाळचे आणि श्रीच्या कृपे पात्र जावचे। प्रत्येक भक्तान मास्क आणि सामाजिक अंतर पाळचे आणि उत्सवाक सहकार्य करचे अशें देवस्थान कमिटीन कळयलां।